नमस्कार, मी श्रद्धा टपाल, टिटवाळ न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी। वेहळे व रायते येथील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश। शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख व हातमाग महामंडळ अध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेनेचे कल्याण तालुका ग्रामीण प्रमुख वसंत लोणे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण ग्रामीण भागातील वेहळे व रायते गावातील कार्यकर्त्यांनी शिवबंधन हातात बांधून शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेऊन शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे। यावेळी कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सुषमा लोणे, सदस्य जयश्री सासे, शिवसेना महिला तालुका अध्यक्ष मीनाक्षी जाधव, जिल्हा सचिव ऍडव्होकेट अल्पेश भोईर, तालुका संपर्क प्रमुख रमेश बांगर, बाजार समितीचे संचालक भूषण जाधव, पंचायत समितीच्या सभापती अनिता वाघचौरे, सुनील जाधव, तालुका ग्रामीण सचिव नामदेव गुटेरे, नरेश सुरोशी, बाळू गोरे, अशोक श्रीवास्तव, समीर शेलार, नितीन देसले, प्रकाश चौधरी, सतीश चौधरी, शाखा प्रमुख भास्कर टेंबे, अश्विन वागेरे, प्रवीण भोईर, योगिता चौधरी, युगंधरा चौधरी, लक्ष्मण भोईर इत्यादी उपस्थित होते। प्रवेश घेण्यासाठी वेहळे गावातील कार्यकर्ते लहू देसले, अनंता देसले, बाळा देसले यांच्या प्रयत्नामुळे सुधीर देसले, बाळाराम देसले, संतोष आव्हाड, सुनील देसले, विष्णू देसले, रंगनाथ देसले, सोमनाथ देसले, देवेंद्र पगार इत्यादी कार्यकर्ते तसेच रायते गावातील संतोष सुरशी, महेंद्र जाधव, सुभाष जाधव यांच्या प्रयत्नामुळे रायते गावातील कार्यकर्ते प्रशांत घाडगे, राज पवार, धीरेंद्र रावत, प्रतीक पाल, राजीव सिंग, विश्वास सिंग, अरविंद पाल, सलमान शेख, दीपक मिस्त्री, उल्हास धगे, शंकर जेडिया, दिलीप शेलार, महेश पवार, तेजस पवार, शैलेश कोर, दीपक झा इत्यादी कार्यकर्त्यांनी शिवबंधन मानले। यावेळी शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे यांनी सांगितले की रायते व वेहळे गावातील कार्यकर्ते यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे, त्यामुळे नक्कीच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेला फायदा होईल। कोरोना कालावधीत पक्ष प्रवेश प्रक्रिया थांबविण्यात आली होती, परंतु आता पुन्हा प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे। शिवसेनेची नवीन कल्याण ग्रामीण कार्यकारिणी लवकरच निवडली जाईल असेही वसंत लोणे यांनी सांगितले। टिडवा न्यूजसाठी व्हिडिओ एडिटर क्षितिज टपाल। तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।